हे नाही समजत अजून का जॉमेट्री म्हणजे काय, हायब्रिडाइज स्टेट म्हणजे जॉमेट्री सांगताना खूप कोणती गोष्ट राहील. ठीक आहे, हायब्रिडाइज स्टेट म्हणजे काय ना जॉमेट्री म्हणजे हेच नाही समजत सध्या का, म्हणून शांतने बसायचा. कळलं का? हा, मला काय प्रॉब्लेम नाही, रिझल्ट तुझाच आहे. फीस तर मी पूर्णच घेणार, 1 रुपया कमी नाही होणार, 1 रुपया पण नाही. कळलं? पण ते तेवढे पैसे देऊन रिझल्ट तर भेटला पाहिजे ना आपल्याला. हा, का करता शिकून का करता, का फायदा सांगा तुम्हाला. जॉमेट्री आणि हायब्रिडाइज स्टेट मधला डिफरन्स नाही समजत का विचारलं तर काय सांगता ते पोरगं सांग रे तू. जॉमेट्री सांगायची 4 बॉन्ड पेअर 1 2 पेअर सीसा सगळेच काम करते तो ऑलराऊंडर. सगळेच पोरी सोबत फिरायलाही जाते, चहा प्यायला जाते. अरे म्हणजे असं सगळ्यासोबत एकटं नाही, कोणी सोबत सगळ्यासोबत जाते का नाही. गेला होता फोटो दाखवू का. असंच रे, म्हणजे असं काही नाही, असं फ्रेंड असं जात ना. पोरीसोबत नाही गेलाय का एखादी वेळेस गेलाय ना. अरे यार तुला जेवढं नाही माहित राहत तेवढं मला माहित राहते. फोटो दाखवू का, व्हिडिओ दाखवू. नाही चांगला फोन काय तू आहे ना रे बाबू, टेन्शन नको. तुझा मित्र कुठे गेला, गावले गेला, त्याचे आले होते म्हणून डोळे.